नमस्कार, एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जेवल्यानंतर पोट फुगल्यासारखं वाटणे, छातीमध्ये जळजळ करणं, भूक न लागणं, मळमळ होणं, उलटी होणं, पोटात वायू धरल्यासारखं वारंवार पोटामध्ये गॅस तयार होणं आणि त्यामुळे पोटदुखीचा त्रास होणं किंवा सर्दी खोकला आणि घसादुखीचा त्रास असेल किंवा वजन तुम्हाला कमी करायचं असेल तर हा अगदी साध्या पद्धतीने बनवलेला काढा, घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या ह्या 3 साहित्यापासून बनवलेला काढा तुम्ही अवश्य घेऊन बघा. फक्त एक वेळेस घेऊन बघा, तुम्हाला पोटामध्ये अजिबात गॅस होणार नाही. एक दिवस जरी घेतलं तरी करून बघा आणि त्यानंतर फरक वाटला तर 5 दिवस तुम्ही कंटिन्यू करा. त्यानंतर गॅसची समस्या तुम्हाला अजिबात जाणवणार नाही, अपचनाची समस्या जाणवणार नाही. शिवाय सर्दी खोकला आणि पडसं या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा निघून जातील. वजन कमी करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करीत असाल तर यामुळे पोटावर चरबी साठत नाही आणि वजन सुद्धा कमी होतं याने. त्याचबरोबर रक्तवाढ सुद्धा होते. अत्यंत उपयुक्त असा हा उपाय आहे आणि यासाठी फक्त आपल्या घरामधले 3 वस्तू लागतात. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेला हा काढा घ्यायचा आहे ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर 1 ग्लासभर पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे आणि या गरम करायला ठेवलेल्या पाण्यामध्ये पहिला जो घटक याच्यामध्ये टाकायचे आहे ते आहेत मिरे. 4 ते 5 काळे मिरे त्याच्यामध्ये टाकायचे, जे आपल्याला घरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये सहजरित्या उपलब्ध होतात. हे जे मिरे असतात ती वायुनाशक असतात, अनेक दृष्टीने उपयुक्त असतात. सर्दी खोकला याचा त्रास घालवण्यासाठी सुद्धा ही अत्यंत उपयुक्त असतात. त्याचबरोबर यामुळे मेटाबॉलिझमचा रेट सुद्धा आपला वाढतो, पचनशक्ती आपली चांगली होते आणि त्यामुळे पोटामधले गॅसेस निघून जातात, इम्युनिटी तुमची चांगली होते. दुसरा घटक याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे जिरे. जिरे सर्वांना माहिती आहे, पोटामध्ये जर आपल्या गॅसेस झालेले असतील, अपचन होत असेल तर जिऱ्याचा वापर केला जातो. जिऱ्यामध्ये असे पोषक तत्व आहेत ज्यामुळं पचनशक्ती तर सुधारतेच, शिवाय आरोग्याला सुद्धा हे अत्यंत उपयुक्त असतात आणि त्यामुळं पोटावरची जी चरबी आहे ती वितळण्यासाठी सुद्धा जिरे हे अत्यंत महत्त्वाचे असतात. हे जिरे त्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि या दोन्हीला साधारणतः 2 ते 3 मिनिटं चांगल्या रीतीने उकळू द्यायचं आहे. त्याचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये उतरला पाहिजे, अशा पद्धतीनं हे आपल्याला उकळवायचं आहे. तुम्हाला माहिती आहे, जर आपल्याला अन्न पचलं नाही, तुम्हाला अपचनाचा त्रास असेल तर ते अन्न पोटामध्ये कुचतं आणि मग त्यामुळं त्यातील जे रोगकारक आणि विषारी पदार्थ असतात ते आपल्या रक्तामध्ये शोषले जातात आणि पर्यायाने हे जे विष आहे ते सर्व शरीरभर पसरतं आणि त्यामुळे आपल्याला विविध प्रकारच्या समस्या जाणवत असतात. याला विविध प्रकारची कारणं असतील. तुम्ही धूम्रपान करण्याची सवय असेल, मद्यपान करत असाल किंवा तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नसेल किंवा जेवताना जास्त पाणी पित असाल तुम्ही, निद्रानाश असेल तुम्हाला किंवा दुसऱ्याबद्दल अनुसया असेल, भीती असेल, राग असेल, या ज्या भावना आहेत या भावनामुळे सुद्धा हे अपचनाचा त्रास आणि पर्यायाने गॅस होण्याचा त्रास हा आपल्याला होत असतो. हा उपाय तुम्ही करून बघा. सर्दी खोकला घशामधलं इन्फेक्शन निघून जातं, शिवाय गॅसेस आणि अपचनाचा त्रास याने खूप चांगल्या रीतीने निघून जातो. एक दिवस जरी घेतलं तरी अजिबात तुम्हाला गॅस होणार नाही. हे 4 ते 5 मिनिटं उकळल्यानंतर त्यामध्ये तिसरा जो घटक आहे तो टाकायचा आहे गूळ. गूळ टाकून त्याला तो गुळाचा खडा चांगला विरघळीपर्यंत त्याला चांगल्या रीतीने उकळू द्यायचा आहे आणि त्यानंतर हा काढा आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि तो कोमट झाल्यानंतर आपल्याला प्यायचा आहे. सकाळी जेवणाआधी किंवा जेवणानंतर कोणत्याही वेळेला करू शकता. फक्त 1 तासाचं अंतर तुम्हाला ठेवायला पाहिजे जेवणामध्ये आणि हा काढा घेण्यामध्ये. तर हा काढा जेवणानंतर किंवा जेवणाआधी 1 तासापूर्वी घ्यायचा आहे. अत्यंत उपयुक्त आहे. याच्यामध्ये गूळ असल्यामुळं, गूळ तुम्हाला माहिती आहे शरीरामध्ये इन्स्टंट एनर्जी देण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. त्याचबरोबर गुळामध्ये असे पोषक तत्व आहेत जे शरीराला स्ट्रॉंग बनवतात, इम्युनिटी तुमची वाढवतात. शिवाय छातीमधला कफ सुद्धा गूळ पूर्णपणे घालवतो. गूळ याची चव सुद्धा चांगली करतो, गोड लागतं, हे प्यायला सुद्धा चहासारखं लागतं. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. तर हा साधा सोपा काढा तुम्ही अवश्य घ्या आणि अशाच नवनवीन उपायासाठी एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.